नमस्ते, सायली रेसिपीमध्ये स्वागत आहे। आज मी बनवते कोलंबी भात। टोमॅटो आहे, कांदा आहे, कोलंबी घेतली आहे, त्याला लाल मसाला, हळद, लसूण, गरम मसाला, धना जिरा पावडर लावून मॅरिनेट करून ठेवला 10 मिनिटांसाठी। धना जिरा पावडर, लाल तिखट, हिरवा मिरचीचा वाटण, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर, तेल आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, गरम मसाला आहे, ही घेतली मी शेजवान चटणी, हळद आहे, मीठ आहे आणि हिरव्या मिरच्या 2 घेतल्या आहेत, काळी मिरपूड आहे, तेजपत्ता आहे, लवंग आहे, दालचिनीचा एक तुकडा आहे, इलायची आहे, कोबी घेतला आहे, कोथिंबीर आहे आणि कांद्याची पात आहे आणि हा भात आहे। कढई घेतले, कढई आता मी तेल करते, कढई गरम झाली आहे, तेल घालते, त्याच्यामध्ये तेजपत्ता, हिरवी मिरची 2, दालचिनी, लवंग, काळी मिरी, वेलची, कांदा, एक मोठा कांदा घेतला मी, चांगला परतून घेते। कांदा ब्राऊन झाला की मी टोमॅटो घालणार आहे। आता मी टोमॅटो हे करते, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर ची पेस्ट करून टाकली, अद्रक लसूणची 1 चमचा पेस्ट घेतली, 1 चमचा अद्रक लसूण, मीठ आपल्या चवीनुसार, त्याच्यामध्ये धना जिरा पावडर, हळद, गरम मसाला, लाल तिखट, तेल सुटेपर्यंत जरा परतून घेते। मग याच्यामध्ये आपण कोलंबी घालणार आहे। बघा आता हे तेल सुटलं आहे। त्याच्यामध्ये मी या कोलंबीला लाल तिखट, हिरवी मिरची, आलं, लसूण ही सगळी पेस्ट लावून ठेवली होती, मीठ पण घातलं होता। ही चांगली कोलंबी शिजेपर्यंत परतून घेऊया।
एकदा चांगलं जरा परतवते, मग बाकी आपण सगळं याच्यामध्ये टाकूया. कोलंबी आपली शिजली. आता आपण याच्यामध्ये भात घालूया. भात जरा परतून घेते. आता आम्ही भात हा चांगला बघा परतून घेतलाय. आता मी याच्यामध्ये कांद्याची पात, कोबी आणि ही शेजवान चटणी सगळं जरा मिक्स करून घेते. आता हे बघा, हे आपलं भात रेडी झालाय. कोलंबी भात रेडी आहे. आता मी कोथिंबीर पण हे करते. त्याच्यावरती 2 मिनिटासाठी झाकण मारून ठेवते. आपण बघा आपला भात हा रेडी झालाय. मी भाताची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.